नोबेल शांतता पुरस्कार विजेते कैलास सत्यार्थी सध्या भारत यात्राच्या माध्यमातून बाल लैंगिक शोषण आणि तस्करी या विषयांवर जनजागृती करत भारतभर फिरत आहेत. मुंबईत मेट्रोमधून प्रवास करत भारत यात्राच्या मोहिमेतील सदस्यांनी जनजागृती केली. भारत यात्रेत झी मीडियानंही सहभाग घेतला असून झी मीडियाच्या माध्यमातून हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जनजागृती होईल असा विश्वास कैलास सत्यार्थी यांनी झी24 तासशी बोलताना व्यक्त केला. भारतात बाल लैंगिक शोषण आणि तस्करी. दररोज 40 बालकांवर बलात्कार होतात. दररोज 48 बालकांवर लैंगिक अत्याचार होतात. दर 6 मिनिटाला एक मूल बेपत्ता होतो. प्रत्येक दिवशी 10 मुलांची विविध कारणांसाठी तस्करी होते. आतापर्यंत 4.5 लाख बालकांची तस्करी झाली आहे. बुलेट ट्रेनचं स्वप्न बघणाऱ्या भारतात बालकांबाबत अशी स्थिती आहे. मात्र ह्याबाबत फारशी कुणाला माहिती नसल्याची खंत नोबेल पारितोषिक विजेते कैलास सत्यार्थी यांनी व्यक्त केली आहे. म्हणूनच सत्यार्थी 11 सप्टेंबर पासून भारत यात्रा करतायत. देश पालथा घालत आहेत. मुंबईत सत्यार्थी आणि त्यांच्या टीमनं मेट्रोनं प्रवास करत जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. यावेळी भारत यात्रेमधील सदस्यांनी बाल लैंगिक शोषण आणि तस्करी ह्या विषयावर विविध गाणी म्हणत घोषणाबाजी करत मेट्रो दणाणून सोडली. अभी भारत को बहुत काम करने की जरूरत है और भारत यात्रा के माध्यम से देश के लोग जाग रहे हैं, उठ रहे हैं. जहां जहां मैं गया हूं, हजारों हजारों लोगों ने उठ के खड़े होकर अपनी चुप्पी तोड़ने के वायदे किए हैं, संकल्प लिया. बाल लैंगिक शोषण आणि तस्करी ह्या विषयावर आज जनजागृती नसली तरी इतिहासात बाल अत्याचाराबाबत शिवाजी महाराज कसे जागृत होते ह्याचं सुंदर उदाहरण त्यांनी यावेळी भाषणात दिलं. देशात मुलांवरील अत्याचाराबाबत पोस्को कायदा असला तरी त्याविषयी फारशी माहिती नाही अशी स्थिती आहे. त्यातच पोस्कोची प्रकरणं निकाली निघायला अनेक वर्ष लागतात. तेव्हा लवकरात लवकर न्याय मिळेल आणि मुलांवर अत्याचार करणाऱ्यांना कडक शिक्षा होईल असा कायदा असणं आवश्यक असल्याचं मत सत्यार्थी यांनी व्यक्त केलंय. अमित जोशीसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.